सोडले मांडे बघ, मांडे आलो ए किती दिवसांचं बेबी हे? ए तुझे केस काढ. 3 दिवसाचा बेबी आहे बाबू. तू 3 डेजचा बेबी घेतलास. तुम्ही जरा नर्स पकडा त्या हाताखाली. असं पकड आणि मम्माला बघ. इकडे बघ वर. किती छान आहे ना. तुला आवडलं बाळ? घेऊन जा. सांभाळा. तुला आवडला बेबी? पकडते पण गती. त्या मावशीला आणि काकाला सांग आम्हाला देऊन टाका बेबी. ते बघ ते मम्मी पप्पा. तू आमच्यावरच आहे. अरे इथे उद्या जाणार. ठीक आहे. घरी ये भेटायला. दुसरी बेबी येईल. घरी येशील? दुसरा बेबी येणार. हा आहे तिकडे. 2 आहेत. आपल्याला इथे कामाला ठेवायला सांग म्हणजे आपल्याला रोज बेबी मिळेल. आता पाच जरा बोलतो तू बेबीला कंटाळा नको. नाही ना. ओ द्यायचा बाबू. नाही मला त्याचे बाबू रडणार, मम्मा रडणार. त्याची मम्मा रडणार ना. असं नाही करत बाबू. तू उद्या आली ना उद्या देणार. उद्या परत ये मग उद्या परत देते. तुझे नकली केस लाव ना. छान दिसतात. हा ना. खूप छान लाव ना आता. छान दिसतात. नाही असं आता या सगळ्यांकडे आठवण राहणार आहे बेबीची. कायमची आठवण राहणार आहे आता. तुझ्या मोबाईल मध्ये. वाईट वाटलं आम्हाला बेबी घ्यायला. वाईट उद्या वाटलं. या परत. उद्या या उद्या दाखव ना. उद्या तर 2 येणार आहेत. Twins येणार आहेत. उद्या आपण जाऊया. आपण उद्या येऊया परत बेबीजला भेटायला. हा? बाय बाय. उद्या परत ये. ट्विन्स येणार आहेत. छोटे छोटे 2 आहेत. दोन येणार छोटे छोटे. मग एक या मांडीवर घे एक त्या मांडीवर. आमचा हा बेबी मस्त आहे. बाय बाय. हो अच्छा दोन्ही बेबींना सांभाळणार. हो. एक बेबी पाळण्यात एक बेबी. माझ्या मांडीवर. ओके चालेल.